नमस्कार उपराजनाके आजचे आमगेल व्हेरी युनिक आणि स्पेशल रेसिपी कुवाळ्या सालिगानु उपकरी बेस्ट आउट ऑफ वेस्ट रेसिपी आहे आणि मस्त उग्गी जाता. फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची. इष्ट जाल्यार लाईक करांची. कुवाळ्या साल कांडे वरता उपकर करूक ती कुवाळी शिंदिकान साल काढली पाहिजे. कुवाळे यूज करून वलवल करता सांची ताजी रेसिपी आम्ही ऑलरेडी घाला. ताजी लिंक हांव डिस्क्रिप्शन बॉक्साक घालता. आणि साली वेस्ट करना नातिले ताजे उपकरी. पूर सिंधू कामा करा. काही तशीच सपूर कोण शिंदून घालता. जून असेल कुवाळ्याचे घालूनच ना साली दाटी जाते ना. कुवाळ्या सालीचे गर्दुद्या सालीचे उपकारी करताचे. ताका बरतीक बटाट घालता. एक बटाट घालता. गर्दुद्या साली उपकरी लायक जाता. ಸ್ವಲ್ಪ कुवाळ्याचे पळशी दवर कागी. हे ताका सुका खाली साल असल्यार जायना. सो हे बेस्ट आउट ऑफ वेस्ट रेसिपी. साली आणि तुम्ही युजली भायर उडयतांची उडोवनुकांची चांग असल्यारी जून नान असल्यारी ताजी उपकारी करांची जिवाक चांग लायक जाता. साली तो हे उपकर असल्यारी आणि मस्त सिंपल करूक या रेसिपी. कुकरान तुझी साली उपकरी पण घालता. तेल घाले. सासम कांदा काढले. उड्डा डाळी घालता. कुवाळ्या साले उपकरी असल्या कुकरान तू पण घालता ना मग. त्याच्यामुळे ती साली शिजन नान त्या कुकरान शिजवून घेऊन मागीर पण घालतात तेल करतात. सो तुमका क्विक आणि इझी जावक जाल्यार कुकरान तू पण घालायची. मिरसांगे कोचल घालता. वल्ली दोन करपेव घालता. डाळी मिरसांगे कोचलो. दोन करपेव. हिंगा पिठे बी घालता.
मीठ घालता. ते उद्दापा पडता. मस्त उदक घालता म्हण ना अर्ध ग्लास पुरो. ते ग्लास आता तांकून दवरता आणि 2 विजील काल्या पुरो. एकूल्याक शिजून आयला. 2 विजील काल्या पुरो न्हू. कुवळे सालिगाನ್ನು उक्करी रेडी जाला. सुमार जणांना कमेंट्स आयलेले बेस्ट आउट ऑफ वेस्ट रेसिपी घालका म्हणून. तशी नेक्स्ट टाइम तुम्ही कुवळे सासम कुवळे पोळी कोद्देल करताना ताजे साली उडोवन उकांची अशी जी सिंपल रिती री इजी मेथड आरी ताजे उक्करी पंड घालून करेंची सुपर जाता. व्हिडिओ इष्ट जाल्यार लाईक करेंची, कमेंट घालेंची आणि आमगेल चॅनलाक सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.